हाय फ्रेंड्स, मॅजिक फूड डिश या चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। इथे मी सुकटची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे। तर ही सुकट मी स्वच्छ निवडून चाळून त्यातील खडे वगैरे घाण सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे आणि जास्त हाय फ्लेमवर भाजायची नाही, नाहीतर सुकट करपू शकते। मीडियम गॅसवरच आपल्याला जायची आहे आणि वास आला की गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे आणि सुकट त्यामध्येच 5 मिनिटे ठेवायची, जेणेकरून सुकट कुरकुरीत होईल। आता ही सुकट तयार झालेली आहे भाजून। आता मी एका प्लेटमध्ये काढते आणि ही थोडीशी थंड झाली की आपल्याला एका फडक्यावर ती काढून घ्यायची। अशा पद्धतीने कुरकुरीत झाल्यामुळे त्या सुकटची घाण सगळी निघून जाते आणि अलगद हाताने अशी थोडंसं आपटायची आहे। आपल्याला जास्ती नाही आपटायची, जोरजोरात अजिबात आपटायची नाही आहे, असं हलक्या हाताने आपटायचं आहे। आणि तुम्ही बघू शकता त्यातील सगळी घाण निघून आलेली आहे। एका ताटामध्ये आपण काढून घेऊ आणि आपटल्यामुळे त्या सुकटीचे पाय वगैरे डोळे असे सगळे घाण निघून येते। आता आपण हे कचरा काढून घेऊ आणि त्यामध्ये कोमट पाणी किंवा साधं पाणी देखील तुम्ही ओतू शकता आणि 15 ते 20 मिनिटं अशीच भिजत ठेवायची। भिजत ठेवल्यामुळे आपली सुकट पटकन शिजते। आता आपण पुढची तयारी करूया। एका कढईत 4 चमचे तेल घालून 2 मीडियम साईजचे कांदे असे मोठे मोठे चिरून घ्यायचे। जास्ती बारीक नाही चिरायचे, थोडेसे मोठे मोठे चिरायचे आणि ते मंद गॅसवर आपल्याला परतून घ्यायचे गुलाबी ट्रान्सफर होईपर्यंत। आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि ते पुन्हा परतून घेऊया। आता हे बऱ्यापैकी परतून झालेला आहे कांदा। त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो मी घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे। टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ घालूया आणि पुन्हा परतून घेऊया आणि त्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे, जेणेकरून कांदा टोमॅटो छान शिजेल। आता कांदा टोमॅटो तुम्ही बघू शकता मस्त असं शिजलेला आहे। आता आपण त्यामध्ये एक एक करून मसाले घालूया। इथे मी हळद घातली अर्धा चमचा आणि ते परतून घ्यायचे। आणि इथं काळं तिखट घातले, एक 2 ते 3 चमचे घालायचे। तुमच्याकडे जर काळं तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरी देखील चालेल आणि ते आपल्याला परतून घ्यायचे। आता हे परतून झालं की आपण सुकट भिजत ठेवलेली आहे ते पाण्यातून काढून स्वच्छ अशी दाबून पिळून घ्यायची आणि कोरडी करून घ्यायची आणि या कांदा टोमॅटोवर घालायची आणि हे सगळं परतून घ्यायचं आपल्याला। आता हे परतून झालेलं आहे। आता आपण त्यावरती थोडंसं मीठ घालू चवीनुसार आणि पुन्हा परतून घेऊ आणि थोडंसं आपल्याला पाण्याचा हापका मारायचा आहे आणि आपल्याला हे परतून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं पुन्हा शिजून घ्यायचे। ही आणि 2 मिनिटं झालेली आहे। आता आपण झाकण काढून घेऊ आणि ही सुकी चटणी तयार झालेली आहे। आपण यातील थोडीशी काढून घ्यायची सुकी चटणी। मला सुकी आवडती आणि ह्यातच आपल्याला थोडंसं पाणी घालायचे आणि ही ओली चटणी तयार झाली सुकटीची। अशी देखील खूप छान लागते आणि सुकी देखील खूप छान लागते। आता यामध्ये थोडंसं पाणी घातल्यावर पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचे आणि पुन्हा हे शिजू द्यायचे। सुकटीला खूप वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजते। तुम्ही बघू शकता ही 2 मिनिटं झालेली आहे। ही ओली चटणी तयार झालेली आहे सुकटीची। थोडंसं अंगाला पाणी आहे ह्याच्या। खूप सुकी किंवा ओली दोन्ही पण खूप छान लागतात सुकटीची चटणी। तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील। धन्यवाद।